राजकारणाकडून आता अर्थव्यवस्थेकडे वळूया. राज्याची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियनपर्यंत नेण्याची घोषणा राज्य सरकारनं केली. त्यासाठी सन 2028 लक्ष ठेवण्यात आलंय. मात्र त्यामुळे 14% म्हणजे जवळपास दुप्पटचा विकास दर गाठण्याचं मोठं आव्हान महाराष्ट्र सरकारसमोर असणार आहे. पाहूया या संदर्भातला एक रिपोर्ट. राज्याची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियनपर्यंत नेण्याची घोषणा. महाराष्ट्र 2028 लक्ष गाठणार. दुप्पटचा विकास दर गाठण्याचं सरकारसमोर आव्हान. महायुतीचं सरकार आल्यानंतर टाटा सन्सचे प्रमुख एन चंद्रशेखरन यांच्या अध्यक्षतेखाली आर्थिक परिषद बनवण्यात आली. राज्याची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन करण्याचा उद्देश आहे. 2028 हे लक्ष गाठण्याचा प्रयत्न आहे. त्यासाठी सर्व क्षेत्रांमध्ये गुंतवणूक आणि विकास करण्याचं नियोजन सरकारनं केलंय. यातून 1.5 कोटी रोजगार निर्माण होण्याची आशा आहे. जवळपास 200 पानांच्या या अहवालात 341 शिफारशी करण्यात आल्या. त्यानुसार प्रत्येक मंत्रिमंडळ बैठकीत प्रत्येक खात्याकडून सादरीकरण केलं जाणार आहे. सध्या राज्यातल्या सकल उत्पन्नापैकी निम्मे म्हणजे 55% उत्पन्न 7 जिल्ह्यातून येतं. यात मुंबई, पुणे, नागपूरचा समावेश आहे. 18 जिल्ह्यांमधून फक्त 20% उत्पन्न येतं. तिथल्या पायाभूत सुविधांच्या विकासावर सरकारला भर द्यावा लागणार आहे. नरेंद्र मोदीजींनी एक संकल्प केला की आम्हाला देशाला 5 ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी पर्यंत भारताची एकूण आर्थिक व्यवस्था पोहोचवायची आहे. 5 ट्रिलियन डॉलर जर आपल्याला प्राप्त करायचं असेल तर यामधलं महाराष्ट्राचं योगदान हे 1 ट्रिलियन डॉलर आहे. आणि म्हणून महाराष्ट्राकडे देशाचं लक्ष आहे आणि विशेष करून माननीय मोदीजींचं लक्ष हे महाराष्ट्राकडे आहे. गेल्या 7 वर्षात राज्याचा विकास दर सरासरी 8.75% आहे. तो 5 वर्षात दुप्पट करावा लागणार आहे. सध्या राज्याची अर्थव्यवस्था ही 32 लाख कोटींच्या आसपास आहे. ती जवळपास 82 लाख कोटींच्या आसपास गेल्यावर 1 ट्रिलियन होऊ शकणार आहे. पण यासाठी मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आणि पायाभूत सुविधांवर सरकारला लक्ष द्यावं लागणार आहे. पण राज्यात 2500 प्रकल्प बंद असल्याचं वास्तव देखील यातून दिसून येत आहे. त्यामुळे सरकारच्या या घोषणेवर विरोधकांनी टीकेची झोड उठवली आहे. जर राज्यातून अनेक उद्योग बाहेर जात असतील तर 1 ट्रिलियन अर्थव्यवस्था होणार कशी असा सवाल विरोधक विचारतायत. कित्येक योजना राज्याच्या आजही निधी अभावी पूर्ण होऊ शकत नाही अशा प्रकारची स्थिती आहे. आणि म्हणून 1 ट्रिलियन मला वाटतं ही कोणत्या तरी राज्याचं केंद्राची नक्कल करण्याचं आणि स्वतः तसं करण्याचा प्रयत्न राज्य सरकार करते. परंतु याच्यात अजून बजेट डिक्लेअर होऊन मार्च महिन्यानंतर आज नोव्हेंबर डिसेंबर महिना येतोय. परंतु याच्यात एक पाऊलसुद्धा महाराष्ट्र सरकारचं पुढं पडलेलं नाही. पंतप्रधान मोदी यांनी देशाची अर्थव्यवस्था 5 ट्रिलियन बनवण्याची घोषणा केली आहे. त्यात महाराष्ट्राचा वाटा 1 ट्रिलियन रहावा यासाठी महायुतीचं सरकार प्रयत्न करताना दिसते. देशाची आर्थिक राजधानी मुंबई आहे. देशाला महसूल मिळवून देण्यात महाराष्ट्र अग्रेसर आहे. पण आर्थिक जाणकारांच्या मते महाराष्ट्राला हे लक्ष गाठण्यासाठी 2028 ऐवजी 2032-33 साल उजाडण्याची शक्यता आहे. त्यात बदलत्या राजकीय गणितांचा विचार देखील करावा लागेल असं आर्थिक क्षेत्रातल्या जाणकारांचं मत आहे. सुनील काळे, साम टीव्ही न्यूज, मुंबई.